स्टुडंट्स, आता ऑसिलेशन सिरीज मधला आपला पुढचा प्रॉब्लेम बघा. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, द शॉर्टेस्ट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय अ पार्टिकल परफॉर्मिंग सिंपल हार्मोनिक मोशन फ्रॉम मीन पोझिशन. शॉर्टेस्ट डिस्टन्स फ्रॉम मीन पोझिशन मीन्स हे डिस्प्लेसमेंट दिलेलं आहे आपल्याला, आणि डिस्प्लेसमेंट किती दिलेलं आहे, इज इक्वल टू √3/2 ऑफ इट्स एम्प्लिट्यूड. बघा काय म्हटलं, √3/2 ऑफ इट्स एम्प्लिट्यूड म्हणजे डिस्प्लेसमेंट हे √3/2 टाइम्स कोणाचे आहे, एम्प्लिट्यूडचे आहे. टाइम्सच्या ऐवजी काय शब्द वापरला, ऑफ इट्स एम्प्लिट्यूड. सो आपण गिवन मध्ये काय लिहू, डिस्प्लेसमेंट x इज इक्वल टू √3/2 टाइम्स एम्प्लिट्यूडचा सिम्बॉल a. आणि हे सर्व किती वेळेमध्ये झालं, इन 2 सेकंड्स. म्हणजे हा दिलेला आहे तुम्हाला टाइम दिला, पिरियडिक टाइम नाही. पिरियडिक टाइम कॅपिटल टी, सिंपल टाइम स्मॉल टी इज इक्वल टू 2 सेकंड. ओके, फाइंड इट्स पिरियड. बघा काय काढायचं सांगितलं, पिरियड काय सांगितलं, पिरियडचा सिम्बॉल कॅपिटल टी. सो वी हॅव टू फाइंड कॅपिटल टी इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. प्रिव्हियस न्यूमेरिकल मध्ये सुद्धा पार्टिकलची मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन होते, राईट. सो इथे सुद्धा आपण पार्टिकल स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन. द इक्वेशन ऑफ डिस्प्लेसमेंट from mean position is x is equals to a sin omega t. x is equals to a sin omega t. चला व्हॅल्यू पुट करू. x ची व्हॅल्यू √3/2 टाइम्स एम्प्लिट्यूड इज इक्वल्स टू a sin ओमेगा. ओमेगाची व्हॅल्यू आपल्याला कॅपिटल टी काढायचं आहे, म्हणून काय पुट करावं लागेल, 2π कॅपिटल टी इनटू स्मॉल टी ची व्हॅल्यू ती आहे 2. ओके, ए कॅन्सल. ओके, सो √3/2 इज इक्वल टू साइन 4π/t. 2 × 4 4π/t. ओके, आता पुन्हा राइट हँड साइडला ट्रिग्नोमेट्रिक टर्म, लेफ्ट हँड साइडला ट्रिग्नोमेट्रिक टर्म नाही आहे. सो आपल्याला इथे सुद्धा ट्रिग्नोमेट्रीचा थोडा बेसिक माहित पाहिजे की साइनची व्हॅल्यू √3/2 कधी येते आपली टर्म, जेव्हा साइन किती असतो, 60. साइन 60 ला आपण कसं लिहू शकतो, π/3. साइन 60 डिग्री जर रेडियन मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर पाय ला 3 ने डिवाइड करावं लागेल, दॅट इज π/3 इज इक्वल्स टू साइन 4π/t. ओके, आता दोन्ही साइडला ट्रिग्नोमेट्रिक टर्म्स आल्या. सो साइन हे कॅन्सल. ओके, सो काय होईल, π/3 इज इक्वल टू 4π/t. पुन्हा लेफ्ट हँड साइडला पण पाय, राइट हँड साइडला पण पाय. सो पाय गेट कॅन्सल. आपल्याला पिरियडिक टाइम पाहिजे, तो डिवाइड मध्ये आहे. राइट हँड साइडला गेल्यावर, लेफ्ट हँड साइडला गेल्यावर मल्टिप्लाय मध्ये, आणि 3 डिवाइड मध्ये राइट हँड साइडला गेल्यावर मल्टिप्लाय मध्ये. दॅट इज कॅपिटल टी इज इक्वल टू 12 सेकंड. बघा जे काढायचं होतं ते मिळालं आपल्याला. काय मिळालं, पिरियडिक टाइम कॅपिटल टी. पुन्हा एकदा आपण याला रिवाइज करू. प्रॉब्लेम एकदा समजून घ्या काय सांगितलेलं आहे. शॉर्टेस्ट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द पार्टिकल परफॉर्मिंग सिंपल हार्मोनिक मोशन फ्रॉम मीन पोझिशन. पार्टिकलचे मीन पोझिशन पासूनचे सगळ्यात शॉर्टेस्ट डिस्टन्स ज्याला आपण म्हणतो त्याला आपण काय म्हणतो, डिस्प्लेसमेंट. ते काय आहे, √3/2 टाइम्स त्याच्या एम्प्लिट्यूड. सो x इज इक्वल टू √3/2 टाइम्स एम्प्लिट्यूड. आणि एवढं डिस्टन्स कव्हर, एवढं डिस्प्लेसमेंट करण्यासाठी त्याला वेळ किती घ्यावा लागला, 2 सेकंड. तर कंप्लीट ऑसिलेशन मध्ये किती वेळ लागेल, दॅट इज पिरियड, हे तुम्हाला काढायचं आहे. सो आपल्याला डिस्प्लेसमेंटची स्टँडर्ड इक्वेशन माहित पाहिजे फ्रॉम मीन पोझिशन. x इज इक्वल टू a sin ओमेगा t. x ची व्हॅल्यू √3/2 इंटू a sin ओमेगा ची ऐवजी 2π/t, स्मॉल t ची ऐवजी 2, a कॅन्सल. √3/2 इज इक्वल टू साइन 2 टू 4 4π/t. राइट हँड साइडला ट्रिग्नोमेट्रिक टर्म, लेफ्ट हँड साइडला नाही. सो लेफ्ट हँड साइडची टर्म ट्रिग्नोमेट्रिक मध्ये कन्वर्ट करा. कसं, तर √3/2 ही साइनची 60 डिग्रीला मिळणारी व्हॅल्यू आहे. सो साइन π/3 इज इक्वल टू साइन 4π/t. साइन गेट कॅन्सल, π गेट कॅन्सल, 3 4 12. अशा प्रकारे आपल्याला पिरियडिक टाइम सुद्धा मिळतो. ओके स्टुडंट्स, काही अडचण असल्यास कमेंट मध्ये नक्की कळवा.